1 मे महाराष्ट्र दिवस आणि जागतिक कामगार दिवस म्हणून साजरा केला जातो। 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली। 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाले व विविध राज्ये स्थापनेस सुरुवात झाली। मुंबईला महाराष्ट्र राज्यात समाविष्ट करण्यास भारत सरकारने विरोध केला। यानंतर भारत सरकार विरोधात महाराष्ट्राच्या जनतेने मोठी आंदोलने केली। 105 जणांनी आपले बलिदान दिले। शेवटी 1 मे 1960ला आत्ताचे महाराष्ट्र म्हणजे उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि कोकण एकत्र करून महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली। म्हणून आपण 1 मेला महाराष्ट्र दिवस साजरा करतो। महाराष्ट्राची भाषा मराठी असून मुंबई राजधानी तर नागपूर उपराजधानी आहे। महाराष्ट्र क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील 3रे राज्य आहे। तसेच 1 मे हा जागतिक कामगार दिवस म्हणून साजरा केला जातो। औद्योगिक क्रांतीपासून कामगारांचे काम 15 तासाचे होते व पगार कमी होता। कामगारांची मागणी होती की दिवसाचे 8 तास काम, पगारी सुट्टी व योग्य पगार असावा। या मागणीसाठी पुढे खूप मोठी आंदोलने झाली आणि 1 मे रोजी कामगारांचे आंदोलन यशस्वी झाले। त्यांना योग्य पगार, 8 तास काम आणि पगारी सुट्टी या मागण्या मान्य झाल्या। म्हणून 1 मेला जागतिक कामगार दिवस साजरा केला जातो।